नमस्कार मित्रांनो, मी कवी कवी आणि आचलॉगमध्ये तुमचं स्वागत करते मित्रांनो. आणि 2024 नवीन वर्ष आणि आज मंगळवार आहे मित्रांनो. आज आपण देवीच्या दर्शनात चाललो आहोत, तर चला बघूया. आणि मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत एडवनला. समुद्रामध्ये हे देवीचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. टू व्हीलर फोर व्हीलर तुम्ही घेऊन इथे येऊ शकता. फोर व्हीलर टू व्हीलरची सुद्धा पार्किंग इथे आहे मित्रांनो, तुम्हाला हे नक्की आवडेल. आणि बघा, नवीन वर्षाची सुरुवात म्हणून खूप लोक आल्यात माऊलीचं देवीचं दर्शन घ्यायला. खूप गर्दी आहे, आम्ही सुद्धा लाईनमध्ये उभे आहोत. आणि आता थोड्याच वेळात आपण मध्ये जाऊया. आशापुरी देवी संस्था मंदिर एडवन. चला मित्रांनो, खाली जाऊया. इथे गुफेमध्ये माऊली बसलेली आहे, देवी बसलेली आहे. आणि तिचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला खाली जायला लागतं, गुफेतून जायला लागतं. हे बघा, खाली पायऱ्या आहेत. मी आता उतरत खाली जात आहे. समोरच माऊली दिसते तुम्हाला. खूप गर्दी आहे मित्रांनो. खूप छान असा अनुभव आहे इकडचा मित्रांनो, तुम्ही नक्की या. फायनली देवीकडे पोहोचले आहे. माझी फ्रेंड आहे माझ्यासोबत. ही बघा आशापुरी माऊली. खूप लोक लांबून लांबून येतात देवीचं दर्शन घ्यायला. खूप छान असं माऊलीचं मंदिर आहे. कोळी लोकांचे जेव्हा भेटली जातात, त्यांचे घरची लोक जातात, त्यांचं रक्षण करते ही माऊली. बघा, बघू शकता अशी गुफा आहे खाली. खूप छान असं माऊलीचं देवीचं मंदिर आहे समुद्राच्या आत. आणि अशा पद्धतीने खाली बघून माऊलीचं दर्शन घ्यायला लागतं खाली बसून. हे बघा, इकडनं बाहेर पडायचा मार्ग आहे, हा रस्ता आहे बाहेर पडायचा. तुम्ही बघू शकता, खूप वेगळा असा अनुभव आहे मित्रांनो. खूप छान अनुभव आहे, खूपच छान. नवीन वर्षाची सुरुवात आहे माऊली, हातापायांना बळ दे, बुद्धीला चालना दे, सर्वांचं रक्षण कर. अशा पद्धतीने जायला लागतं माऊलीच्या मंदिरामध्ये खाली बसत बसत. आणि मित्रांनो, हा वरचा नजर आहे. मी वर डोंगरावर आली आहे. हे बघा, खूप सुंदर असं समुद्र. हे बघा, बघू शकता खूप छान असं
चारही बाजूला समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये माऊली चं मंदिर इथे आहे. खूप लोक माऊलीच्या दर्शनाला येतात मित्रांनो, नाचगाणं करतात, खूप मजा करतात. तुम्हीही या, नक्की तुम्हालाही आवडेल. खूप छान पद्धतीने आणि मित्रांनो इथे पाण्याला भरती आल्यावरती हे चारही बाजूला समुद्र आणि समुद्रामध्ये हे मंदिर आहे. तुम्ही नक्की या, तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. आणि मी निघते आता घरी. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच मी येते पुढचा व्लॉग घेऊन मित्रांनो. आमच्या या चॅनलला तुमचं भरभरून प्रेम द्या मित्रांनो. थँक्यू, थँक्यू सो मच, थँक्यू.